आजची आपली रेसिपी आहे मँगो पेढा। आंब्याचा पेढा बनवायला खूप सोपा आहे। आता आंब्याचा सीजन आहे, त्यामध्ये तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आंब्याचा पेढा। यासाठी आपल्याला नाही माव्याची गरज नाही आहे, नाही मिल्क पावडरची, फक्त 1 कप दूध आणि घरातील साहित्यापासून तयार होणारा हा मँगो पेढा नक्की एकदा बनवून पहा। सर्वांना आवडेल, मुलांना तर एकदम आवडीने खातील आणि जेवढा दिसायला सुंदर आहे तेवढाच अप्रतिम चवीला लागतो आणि कमी साहित्यात तयार होत असल्यामुळे तुम्ही झटपट बनवू शकता। तर लवकरात लवकर बनवा, मी कृती सांगते तुम्हाला। तर मँगो पेढा बनवण्यासाठी आपल्याला गरज आहे अर्धा कप रव्याची। आता रवा तुमच्याकडे कुठलाही जाड बारीक असेल तो तुम्ही घेऊ शकता, कारण आपल्याला याला मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची आहे। तर रव्याची आपण एकदम बारीक होईल तेवढे पावडर करून घ्यायची आहे, कारण आपल्याला एकदम माव्यासारखा टेक्स्चर हवा असेल तर तुम्हाला एकदम रव्याची एकदम बारीक पावडर करणं गरजेचं आहे। तर आता हा रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। त्यानंतर सेम मिक्सर जारमध्ये मी घेतलेला आहे अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट। डेसिकेटेड कोकोनट आपल्याला थोडं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे। आता डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही जो सुका नारळ असतो त्याला एकदम बारीक वरची ब्राऊन पार्ट काढून मिक्सरमध्ये बारीक करून घ्या। त्यानंतर इथे मी एका हापूस आंब्याच्या पीसेस घातलेले आहेत। तुमच्याकडे कुठलाही आंबा असेल तर तुम्ही घालू शकता। त्यानंतर 1 कप दूध आपण इथे घेतलेलं आहे। हे मी पहिलं उकळून थंड करून घेतलेलं दूध आहे आणि आता याला आपल्याला मिक्सरमध्ये चांगले 4-5 मिनटं फिरून घ्यायचं आहे। हे मिक्सरमध्ये चांगले एकदम बारीक 4-5 मिनटं फिरून घेतलेलं आहे। तर आता हे ठेवूया साईडला। आपण आता गॅसकडे वळूया। गॅसवर तुम्ही एक पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घेते आहे। तूप वितळलं की आपण यामध्ये घालणार आहोत जे आपण रवा बारीक करून ठेवला होता तो, आणि गॅस एकदम लो ठेवून आपल्याला हा 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे तुपावरती छान। याचा आपल्याला कलर चेंज नाही करायचं आहे, फक्त हलका याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा रवा परतून घ्यायचा आहे। 2-3 मिनटामध्ये त्याचा पूर्ण रव्याचा कच्चेपणा जातो आणि मस्त असं सुगंध रव्याचा सुटतो। तोपर्यंत तुम्ही हा परतत राहा आणि याला अजिबात असं सोडू नका, सतत मिक्स करत राहा, नाही तर खाली हा लागू शकतो। कारण याची आपण पावडर करून घेतलेली आहे, त्यामुळे गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवून सतत मिक्स करत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे। रवा बघा मस्त असा परतला जातो आहे, एकदम सुगंध असा दरवळतोय रव्याचा। रवा मस्त असा आपण एकदम लो फ्लेमवरतीच परततोय, जास्त वेळ पण लागत नाही। फक्त 2-3 मिनटामध्ये हा रवा छान असा परतून येतो, फुलतो छान रवा। फक्त आपल्याला सतत मिक्स करत राहणं गरजेचं आहे। आता रवा बघा मस्त पहिल्यापेक्षा किती कलर व्यवस्थित भाजले गेला आहे, कलर तसाच आहे। तर आता आपल्याला घालायची अर्धा कप साखर। तर अर्धा कप रवा घेतला होता, त्यामुळे आपण यामध्ये अर्धा कपच साखर घालायची आहे। त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं आंब्याचं आणि दुधाची पेस्ट करून घेतलेली ती, आणि परत लगेच मिक्स करायचं आहे। गॅसचा फ्लेम एकदम लोवरतीच ठेवायचा आहे। लगेचच आपल्याला साखर वितळून मस्त घट्टसर गोळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। तर आंब्यामुळे कलर बघा किती छान आलेला आहे। आपल्याला एक्स्ट्रा फूड कलर वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे। आता यामध्ये स्वादसाठी घालते फक्त अर्धा चमचा वेलची पावडर। आता तुम्हाला वेलची पावडर आवडत नसेल, फक्त आंब्याचाच फ्लेवर हवा असेल तर वेलची पावडर नाही घातली तरी चालेल, पण वेलची पावडरमुळे छान असा फ्लेवर येतो, म्हणून मी वेलची पावडर घातलेली आहे। आता सतत मिक्स करून आपल्याला याला घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे। तर मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल। तुम्हाला अजून कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेल। तर बघा रवा जो आहे पटकन सगळं ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे घट्टसर गोळा व्हायला जास्त वेळ लागत नाही। 2 मिनटामध्ये मस्त असा घट्टसर माव्यासारखा गोळा तयार होईल। म्हणूनच सांगते मिक्सरमध्ये रव्याला होईल तेवढा बारीक एकदम करून घ्या, म्हणजे दाणेदारपणा येत नाही, मस्त असं माव्याचं टेक्स्चर येतं। आणि सतत असं मिक्स करत राहून आपल्याला हे घट्ट एकदम गोळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला आंब्याच्या पल्प जो आहे तो व्यवस्थित रव्यामध्ये ॲब्झॉर्ब होईल आणि आपल्याला शेप द्यायलाही पेढ्यांना बरोबर एकदम इझी होईल। तो असा फोल्ड व्हायला पाहिजे। आपण जेव्हा असं फोल्ड करतो
तेव्हा व्यवस्थित फोल्ड व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित घट्ट होत आलेलं आहे. पहिल्यापेक्षा बघा किती आता घट्टसर गोळा होत आलेला आहे. तर अजून 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊया, म्हणजे व्यवस्थित घट्ट होईल. तर बघा आता पहिल्यापेक्षाही व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. मस्तपैकी फोल्ड केल्यावर होतं आहे फोल्ड. तर आता गॅस बंद करू थालीमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे का. मिश्रण बघा एकदम माव्यासारखं दिसतंय, दिसायला खूप सुंदर दिसतंय आणि तेवढंच चवीला अप्रतिम. एकदम हलकंसं आपण थोडं थंड करून घेऊया, जेणेकरून आपण हाताने जेव्हा टच करू तेव्हा आपल्या हाताला चटके लागले नाही पाहिजे, तितपत आपण थंड करून घेणार आहोत. तर मिश्रण आता थंड झालेलं आहे. हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर या मिश्रणामधला छोटासा बॉल घ्यायचा, आणि हाताने गोल असा करून व्यवस्थित त्याला आपण पेढ्याचा शेप देणार आहोत. तर या पद्धतीने बघा अगदी थोडंसं चपटा करून पेढ्याचा शेप दिलेला आहे. तर तुम्हाला किती छोटे मोठे हवे त्यानुसार तुम्ही शेप देऊ शकता. परत एका डिशमध्ये मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, त्यामध्येही आपण हलकंसं डीप करून घ्यायचं आहे. म्हणजे वरतून डेसिकेटेड कोकोनट लावून घ्या, दिसायला खूप सुंदर दिसत, तेवढ्याच चवीलाही अप्रतिम लागणार आहे डेसिकेटेड कोकोनट वरून घातल्यामुळे. तर या पद्धतीने मी सर्व पेढे बनवून घेते. वरून छोटासा पिस्त्याचा काप लावलेला आहे. तर हे आपले पेढे तयार आहेत. मस्त असे कमी खर्चामध्ये स्वस्तामध्ये घरगुती साहित्य वापरून तयार होणारे हे आंब्याचे पेढे एकदा नक्की बनवा. सर्वांना खूप आवडतील आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि याआधीही माझ्या चॅनलवरती आंब्याच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. एकदम जबरदस्त चविष्ट असा हा आंब्याचा पेढा नक्की बनवा.